मग मी आजोबा माझ्या आवाजातून कसे व्यक्त करायचे, कारण माझं काय ते वय नव्हे. अरे हो, पण मग आपण जाऊ तिकडे, काय काय फरक काय पडतो, हो की नाही? हां, आणि डबिंग आर्टिस्ट पुढे हे चॅलेंज असतं की जणू काही तोच ॲक्टर किंवा तीच ॲक्ट्रेस बोलतीये, हा आवाजातून आभास निर्माण करणं. मी या डबिंग फील्डमध्ये आवाज न वापरता सुद्धा तुम्ही बऱ्याच गोष्टी करू शकता. भारताचा आपण जर विचार केला ना, तर डबिंग या क्षेत्राला खूप मोठी संधी आहे. नमस्कार, मी प्रसाद फणसे आणि तुम्ही पाहत आहात अनलॉक मंत्रा. मी आज व्हॉईस आर्टिस्ट म्हणून तुमच्याशी संवाद साधणार आहे, पण व्हॉईस आर्टिस्ट बरोबरच मी एक ॲक्टरसुद्धा आहे. ॲक्टिंगच्या संदर्भात सांगायचं झालं तर नाटकांच्या बाबतीत मी नथुराम गोडसे बोलतोय या नाटकात मी महात्मा गांधीजींची भूमिका केली होती. टूरटूर, मोरूची मावशी, विजय तेंडुलकरांचं सरी ग सरी अशा प्रकारची विविध प्रकारची ही नाटकं केली आहेत. एकांकिका स्पर्धा, राज्यनाट्य स्पर्धा, इंटर कॉलेजिएट या सगळ्या माध्यमातून मी काम केलं आहे. आणि त्यानंतर किंवा त्याच बरोबरीने व्हॉईस आर्टिस्ट म्हणून माझा अचानक प्रवास सुरू झाला असं मी म्हणेन. अचानक ह्यासाठी की मी त्यापूर्वी 1986 पासून ऑल इंडिया रेडिओवरती रेकॉर्डिंग्सना जात होतो. पण हे म्हणजे व्हॉइसिंग किंवा डबिंग हे फील्ड काय आहे याची मला खरंच काही कल्पना नव्हती. पण एक वेळ अशी आली की मी ठरवलं आता दोन दगडांवरती पाय ठेवण्यापेक्षा हे व्हॉइसिंग क्षेत्र जे आता खूप फ्लरिशिंग आहे त्यात आपण काहीतरी स्वतःला जास्त एक्सप्लोअर करूया. डबिंग इंडस्ट्री अशी ही जी संज्ञा आपण मानतो किंवा बोलली जाते, तर खरं तर इंडस्ट्रीचे असे जे काय म्हणतात ठोस नियम आहेत तसे काही इथे लागू होत नाहीत. तर अशी ही डबिंग इंडस्ट्री आजच्या घडीला खूपच विस्तारलेली आहे. म्हणजे जर एखाद्याला इथे यायचं असेल, अतिशय प्रामाणिकपणे काम करायचं असेल, तर तो 24 तास इथे काम करू शकतो याची गॅरंटी आहे. आता डबिंग इंडस्ट्री म्हणजे काय, तर मी त्याला म्हणतो की पोस्ट प्रोडक्शनचा एक भाग. म्हणजे संपूर्ण सिनेमाचं एका स्टुडिओमध्ये पुनर्ध्वनिमुद्रण होतं, त्याला डबिंग म्हणू शकतो आपण. आणि डबिंग आर्टिस्ट पुढे हे चॅलेंज असतं की जणू काही तोच ॲक्टर किंवा तीच ॲक्ट्रेस बोलतीये, हा आवाजातून आभास निर्माण करणं. कारण हा पूर्ण आणि पूर्णतः वाचिक अभिनय आहे. आणि म्हणून मला तरी हे जास्त चॅलेंजिंग वाटतं. पण इथे डबिंग आर्टिस्टच्या पुढे हे मोठं चॅलेंज असतं की त्याला फक्त त्याचा आवाज वापरायचा असतो. डबिंग इंडस्ट्रीमध्ये मी तरी दोन ढोबळ प्रकार करतो, म्हणजे डबिंग आणि रेकॉर्डिंग. डबिंग म्हणजे ज्यासाठी तुम्हाला हेडफोन्स लावून ते कॅरेक्टर ऐकून डबिंग करायचं असतं, आणि रेकॉर्डिंग म्हणजे ऑल इंडिया रेडिओला तुम्ही नाटकं रेकॉर्ड करता. तर ह्या इंडस्ट्रीमध्ये सिनेमा, जाहिराती, ॲनिमेशन्स म्हणजे कार्टून्स, त्यानंतर ई लर्निंग, ऑडिओ बुक्स असे विविध प्रकार येतात. चॅनेल व्हॉईस हा एक वेगळा प्रकार आहे. म्हणजे काय, तर तुम्ही जेव्हा झी चॅनल ऐकता किंवा पाहता तेव्हा बघा नेहमी मध्ये मध्ये तुम्हाला हे ऐकू येतं, आज रात्री 8:30 वाजता फक्त झी मराठीवर. तर हा जो व्हॉईस आहे त्याला चॅनेल व्हॉईस असं संबोधलं जातं. मला ना बऱ्याच वेळा हा प्रश्न विचारला जातो की डबिंग क्षेत्रामध्ये येण्यासाठी काही असं प्रशिक्षण दिलं जातं का इथे. काय बघा, आपल्याला जर ॲक्टर ॲक्ट्रेस व्हायचं असेल तर दिल्लीला नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा आहे, पुण्याला ललित कला केंद्र आहे. पण आजच्या घडीला तरी असा कुठलाच सिलेबस किंवा अशी कुठलीच युनिव्हर्सिटी याच्याशी संलग्न नाही आहे. त्यामुळे आम्ही काही व्हॉईस आर्टिस्टनीच असा विचार केला की आपण जेव्हा या क्षेत्रात आलो तेव्हा आपण काम करत करत शिकलो. मग ज्या कुणाला या क्षेत्रात यायचं असेल, प्रशिक्षण घ्यायचं असेल, तर आपण काय करू शकतो, हे प्रशिक्षण जो माणूस या क्षेत्रात काम करतोय त्याच्याकडून घेणं जास्ती संयुक्तिक ठरतं. फक्त ती बेसलाईन काय आहे, गाईडलाईन काय आहे ते जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आवाज आणि आवाज सोडून सुद्धा यात बरीच क्षेत्र आहेत, त्याबद्दल मी थोडक्यात शेअर करीनच तुमच्याशी. या डबिंग इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला जर काम करायचं असेल तर दोन गोष्टी प्लीज करा असं मी नेहमी नमूद करतो. एक तर कोणत्याही प्रकारच्या नाटकात काम करा. का, तर आवाजाचं जे प्रोजेक्शन असतं ते कसं पाहिजे, त्या कॅरेक्टरप्रमाणे तुम्ही तुमचा आवाज कसा बदलायचा असतो
म्हणजे जर एखादा बाप एखाद्या मुलीला समजावत असेल तर, बेटा तुला मी सांगितलेलं कळत नाही का तू ऐकत नाहीस माझं? ह्या आवाजात सुद्धा तो बोलू शकतो, तुला कळत नाही का मी काय सांगतोय ते? का समजत नाही तुला? अशा इमोशन्सनी पण तो बोलू शकतो. तर हे जे आवाजातून व्यक्त होणं आहे हे तुम्हाला थिएटरमध्ये काम करून खूप छानपैकी अनुभवता येतं. आणि दुसरं माध्यम ऑल इंडिया रेडिओ. रेडिओला पर्याय नाही, जसा आयुर्विम्याला पर्याय नाही असं आपण म्हणतो ना, तसं रेडिओला पर्याय नाही. तिकडे तुम्हाला 7 वर्षाच्या मुलापासून 80 वर्षाच्या आजोबांपर्यंत कोणतंही कॅरेक्टर करायला मिळतं. मग मी आजोबा माझ्या आवाजातून कसे व्यक्त करायचे? कारण माझं काय ते वय नव्हे. पण ते खोटंही वाटतं कामा नये. दात नाही आहेत त्यांना तर अरे हो, पण मग आपण जाऊ तिकडे, काय काय फरक काय पडतो, हो की नाही? असा एक थोडा व्हॉइस करू शकेन. श्रीकृष्ण असेल तर तो एक संयम त्याच्या आवाजातला, सर्व काही ठीक होईल. अजिबात काळजी करू नका वत्सा. डबिंगमध्ये जेव्हा तुम्ही ॲक्च्युअली काम करायला लागता तेव्हा बेसिक पायरी जी आहे ती आहे क्राऊड डबिंगची. टर्म आहे क्राऊड डबिंग. म्हणजे काय? बघा, आपण सिनेमा बघायला जातो तेव्हा त्या सिनेमामध्ये एखादा एस टी स्टँडचा सीन असतो किंवा विमानतळाचा सीन असतो. तर समजा तिथे हिरो हिरोईन भेटत आहेत, एकमेकांशी बोलत आहेत, हितगुज करत आहेत असं असेल. पण त्याच वेळी बॅकग्राऊंडला अनेक माणसं फिरताना दिसत आहेत. तर ती काय अशी मूकपणे फिरतील का गप्प राहून? असं होत नाही ना. त्यासाठी क्राऊड डबिंग केलं जातं. अशा पद्धतीने तो संपूर्ण सीन क्राऊडच्या रूपात भरला जातो. आणि जेव्हा आपण फायनल मिक्सिंग करतो त्या सिनेमाचं तेव्हा तुम्हाला आवाजाचा, त्या क्राऊड डबिंगच्या आवाजाचा एक वेगळा लेअर ऐकू येतो. क्राऊड डबिंग हे खूप आवश्यक आहे जेव्हा तुम्ही या क्षेत्रात येता. का? तर तुमच्या बाजूला 10 ते 15 आर्टिस्ट असतात. त्यामुळे नॅचरली ते दडपण कमी होतं की अरे मी एकटाच माईक समोर उभा आहे, आता मी कसं बोलू, आवाज बसेल की काय माझा, मी चुकलो तरी बाकीचे 9 जण मला सांभाळून घेणारे असतात. मग ते क्राऊड डबिंग करता करता तुम्हाला वन लायनरचं डबिंग करायला मिळतं. मिमिक्री हा एक वेगळा पॉईंट आहे, इस्पेशली जाहिरात विश्वामध्ये, ज्याला आम्ही स्पेशल व्हॉईस म्हणून संबोधतो. पण मिमिक्री येते म्हणजे मला डबिंग येतं हा गैरसमज आहे. मिमिक्री येणं म्हणजे काय? तर मी नाना पाटेकरसारखा बोलतो किंवा मी इरफान खानसारखा बोलतो, भाई क्या भाई, अशा पद्धतीने मी व्यक्त होतो. मग त्याचा वापर कुठे होतो की जाहिरातीत जेव्हा अमिताभ बच्चन त्यांची जाहिरात फक्त हिंदीमध्ये डब करतात आणि जेव्हा क्लायंट म्हणतो की आता मला 12 भाषांमध्ये ही जाहिरात डब करायची, तेव्हा जो त्यांचा व्हॉईस मॅच करू शकेल आणि त्यांच्या पद्धतीने व्यक्त होऊ शकेल अशा आर्टिस्टला बोलावलं जातं. त्यावेळी मिमिक्री येणं हा तुमचा प्लस पॉईंट ठरतो. पण मी पुन्हा सांगेन की मिमिक्री येणं म्हणजे डबिंग येणं असं नव्हे. आता माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मी सचिन तेंडुलकरच्या बऱ्याच जाहिराती मराठीत डब केल्या होत्या, काही वेळा हिंदीतही केल्या आहेत. मिमिक्री येणं ही उत्तमच गोष्ट आहे, पण फक्त मिमिक्रीवर अवलंबून राहू नका, कारण मिमिक्री सोडून हे विश्व बरंच मोठं आहे. बरेच जण मला असाही प्रश्न विचारतात की प्रसाद, माझा आवाज ना अमरीश पुरींसारखा नाही रे, असा नाही, मग मी या क्षेत्रामध्ये काम नाही का करू शकणार? असं काही नसतं. आता माझा आवाज हा मध्यम पातळीतला आहे, पूर्ण बेस पण नाही. पण तो आवाज तुम्ही कशा पद्धतीने वापरता, तुमचं कौशल्य तुम्ही कसं वापरता हे जास्ती महत्त्वाचं आहे. आणि याचं एक उत्तम उदाहरण आपल्या ह्या डबिंग इंडस्ट्रीमध्ये म्हणता येईल किंवा ॲक्टिंगमध्ये सुद्धा म्हणता येईल, ते आहे संजीव कुमार यांचं. तुम्ही संजीव कुमारचा आवाज आता शांतपणे ऐका. तुम गब्बर को नहीं मारोगे, तुम यहाँ गब्बर को पकड़ के मेरे हवाले करने आए हो. जिंदा वादा करो, तुम उसे मुझ तक जिंदा पहुंचाओगे. त्यांनी त्यांच्या आवाजाच्या मर्यादा ओळखल्या होत्या, कारण थोडा त्यांचा आवाज चिरका होता, पण त्यांनी त्याच्यावर अतिशय उत्तमरित्या मात केली होती. आणि त्या कॅरेक्टरप्रमाणे मी व्हॉईस काय करू शकेन ह्याचा ते विचार करायचे. हा आवाज मी कसा वापरायचा हे सगळ्यात जास्ती महत्त्वाचं आहे. तुमचा आवाज ही दैवी देणगी आहे हे कायम लक्षात ठेवा. आणि त्यासाठी कुठलं ना कुठलं तरी कॅरेक्टर हे तुम्हाला मिळतंच मिळतं. लॉकडाऊन आपण सगळ्यांनीच अनुभवलं आहे, नाही का? पण लॉकडाऊनकडे कुठल्या दृष्टिकोनातून पाहायचं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे माझ्या बाबतीत सांगता येईल की मी चांगल्या चांगल्या फिल्म्स पाहिल्या, काही चांगली स्क्रिप्ट्स वाचली, पुस्तकं वाचून काढली. पण एक डबिंग आर्टिस्ट म्हणून मला काय करता येईल, तर त्यातून एक मार्ग असा निघाला की होम सेटअप तयार करणं.
म्हणजे काय, तर घरी एक चांगल्यापैकी मायक्रोफोन घेणं, लॅपटॉप घेणं, नंतर हेडफोन्स घेणं चांगल्या क्वालिटीचे. हे सगळं घेऊन आपल्या रूममध्ये ते कुठे फिट बसतील ह्याचा विचार करणं. तर अशा पद्धतीने प्रत्येकाने होम सेटअप तयार केले आणि आम्ही अक्षरशः बऱ्याच जाहिरातींचं डबिंग त्या होम सेटअपवरती केलं आहे, अजून करतो सुद्धा आहोत. आणि काही जाहिराती मला तुम्हाला सांगायला किंवा दाखवायलाही आवडतील की तुम्ही पकडूच शकत नाही की हे तुम्ही घरून केलं आहे, स्टुडिओत केलेलं नाही. डॉक्टर जॉय, तुम्ही शिकवलं, देव आपल्या अंतरीच वसतो. गुरुजी, हॅपी टीचर्स डे. तर अशा पद्धतीने लॉकडाऊनचा एक सदुपयोग जो म्हणता येईल तो आमच्या बाबतीत तरी आम्हाला करता आला आणि तो एक होम सेटअप आता कायमस्वरूपी झाला आहे. मित्रांनो, या आवाजाच्या क्षेत्रात, मी या डबिंग फील्डमध्ये आवाज न वापरता सुद्धा तुम्ही बऱ्याच गोष्टी करू शकता. म्हणजे बघा, एखाद्याला वाटतं की बाबा मला तेवढा ना कॉन्फिडन्स नाही, मी व्हॉइसिंग करू शकेन ह्याबद्दल. काही प्रॉब्लेम नाही. एखाद्यामध्ये लिहिण्याचं स्किल असतं, म्हणजे उत्तम भाषांतर करू शकतात. भाषांतर हे या क्षेत्राचं एक महत्त्वाचं अंग आहे. कारण तुम्ही काहीही घ्या, हॉलिवूड सिनेमा जर आम्ही हिंदीत करत असू, मराठीत करत असू, तर त्यासाठी भाषांतर आवश्यक आहे. जाहिरात हिंदीतून इतर लँग्वेजेसमध्ये होत असताना भाषांतर आवश्यक आहे. कार्टून्स तसंच आहे. तर जर तुमच्यात ते कौशल्य असेल की तुमची भाषेवर हुकूमत असेल, प्रभुत्व असेल, तर तुम्ही आवाजाच्या क्षेत्रात आवाज न वापरता सुद्धा 24 तास काम करू शकता. एवढं काम भाषांतरासाठी आहे. आणखी एक यातली मी फॅकल्टी म्हणू शकतो, ती अशी आहे की सुपरविजन, ज्याला आम्ही डबिंग डिरेक्टर म्हणतो. जेव्हा सिनेमाच्या डबिंगची प्रोसेस सुरू होते तेव्हा साऊंड इंजिनियरच्या बाजूला एक डबिंग डिरेक्टर बसलेला असतो. त्याला तो संपूर्ण सिनेमा आवाजाच्या दृष्टीने व्यवस्थित माहिती असतो. अगदी छोटी मुवमेंट असते एखाद्या कॅरेक्टरची. म्हणजे बघा, मी आता बसलो आहे तुमच्यासमोर, तर बोलता बोलता मी उठतो आहे, तर अरे काय होतं माहिती का, असा एक आवाज आपल्या हाताच्या जोराबरोबर आवाजातून पण तो जोर येतो बघा. अरे म्हणजे काय माहिती आहे का, असा तो आवाजातून आणायचा का, त्या कॅरेक्टरनी कदाचित फिल्ममध्ये किंवा त्या स्क्रीनवर केलेलं नसतं. पण एक व्हॉईस आर्टिस्ट म्हणून माझी ॲडिशन काय, तर हे सांगणारासुद्धा डबिंग डिरेक्टर असतो, ज्याला ह्याचं नॉलेज असावं लागतं. या आवाजाच्या क्षेत्रात आवाज सोडून आणखी एक उत्तम संधी सांगू, व्हॉईस कास्टिंग, ज्या व्यक्तीला आम्ही व्हॉईस कोऑर्डिनेटर म्हणून संबोधतो. म्हणजे काय की प्रोड्युसर किंवा दिग्दर्शक त्या माणसाला फोन करून सांगतात, हे बघा अशी अशी आम्ही फिल्म बनवली आहे, तुम्ही एकदा ती फिल्म बघायला या. मग तो कोऑर्डिनेटर ती फिल्म बघतो आणि मग त्याला सांगितलं जातं की ही जवळजवळ 25 कॅरेक्टर्स आम्हाला डब करायचे आहेत, त्यातली 14 मेल व्हॉइसेस आहेत, 11 फिमेल व्हॉइसेस आहेत, तुम्ही ती बघा, ऐका. तो शांतपणे ते सगळं बघतो, ऐकतो आणि मग त्याचं व्हॉईस कास्टिंग करतो. व्हॉईस कास्टिंग हे खूप महत्त्वाचं अंग आहे व्हॉइसिंगमध्ये. त्या माणसाला ते अचूक ज्ञान असावं लागतं की ह्या कॅरेक्टरसाठी हीच व्यक्ती किंवा हाच आवाज जाईल. जेव्हा तुम्ही एका लँग्वेजमधून दुसऱ्या लँग्वेजमध्ये डबिंग करत असता तेव्हा प्रतिशब्द माहिती असणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्याचं एक उत्तम उदाहरण सांगतो तुम्हाला. एक जाहिरात आली होती ज्यामध्ये आजी आजोबा निवांतपणे एका गॅलरीत बसले आहेत, चहा पित आहेत आणि आजी आजोबांना म्हणते, दिन कैसे बीत गए कुछ पता ही नहीं चला. तर ते जेव्हा मराठीत ट्रान्सलेट होऊन आलं तेव्हा ते असं आलं होतं, दिवस कसे गेले काही कळलंच नाही. आता आजी आजोबांना असं म्हणते, हे कितपत संयुक्तिक आहे तुम्ही मला सांगा. भाषांतर म्हणून चुकीचं नाही, पण जेव्हा मराठीमध्ये याचा अर्थ फारच वेगळा होतो किंवा अर्थाचा अनर्थ होतो तेव्हा मी डबिंग करताना मला त्या भाषेची गंमत माहिती असेल तर मी पटकन प्रतिशब्द सुचवू शकतो. म्हणजे दिवस कसे सरले काही कळलंच नाही. ही एक टाटा टी प्रॉडक्टची जाहिरात होती. त्याची शेवटची म्हणजे टॅगलाईन अशी होती, फ्रॉम टी लीफ टू टी कप. तर त्याचं ज्या कोणी मराठीत भाषांतर केलं होतं त्यांनी इतक्या अचूकरित्या आणि चपखलपणे ते बसवलं होतं. त्यांनी असं केलं होतं, चहाच्या पानापासून चहापानापर्यंत. मराठीत चहापान हा अतिशय उत्तम शब्द आहे, पण तो त्या माणसाला माहीत असल्यामुळे त्याने तो चपखलपणे इथे बसवला. तर ही भाषेतली जी काही गंमत आहे, काही सौंदर्य स्थळं आहेत, ही जर मला माहिती असतील, त्यासाठी वाचन पाहिजे, निरीक्षण पाहिजे,
चांगलं चांगलं पाहणं पाहिजे आणि त्याहीपेक्षा मला असं वाटतं की ऐकणं चांगलं पाहिजे. या डबिंग क्षेत्रामध्ये काम करताना ना तुम्हाला बरीच कॅरेक्टर्स डब करायला मिळतात, पण त्यातली काही ना कायमस्वरूपी तुमच्या लक्षात राहतात. आता महत्त्वाचं कॅरेक्टर जे माझ्या लक्षात राहिलं आहे ते आहे किम पीक नावाचं. म्हणजे एक रेनमॅन नावाचा हॉलिवूडचा सिनेमा येऊन गेला जो ऑस्कर विनिंग होता, ज्यात डस्टिन हॉफमनलासुद्धा त्यासाठी ऑस्कर मिळालं होतं. तर डस्टिन हॉफमनचं कॅरेक्टर ज्या ओरिजिनल माणसावर बेतलं आहे तो हा किम पीक. तर ते कॅरेक्टर असं आहे की त्याचा बुद्ध्यांक खूप मोठा आहे. म्हणजे त्याच्या काहीही लक्षात राहतं आणि तुम्ही काहीही विचारलं की बाबा याची जन्मतारीख काय, 13 सप्टेंबर 1970, हा कुठला वार होता, रविवार, असं फ्रॅक्शन ऑफ सेकंड्समध्ये तो उत्तर देतो. बट ॲट द सेम टाईम तो तुमच्या आमच्यासारखा नॉर्मल माणूस नाही आहे. पण माझ्यासमोर मला वाटलेलं चॅलेंज असं होतं की तो माणूस नॉर्मलही वाटता कामा नये, पण तो वेडाही वाटता कामा नये. एक धूसर सीमारेषा जी आपण म्हणतो ती मला गाठायची आहे. ती रिहर्सल करता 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 मला एक पॉईंट असा सापडला की मी माझी जीभ जर गालाला लावून बोलत राहिलो तर काय होईल. म्हणजे तुझा जन्मदिवस आहे 1970 आणि मला असं बोलायचं होतं की तुला भेटून खूप आनंद झाला. तुझ्या वाढदिवसाबद्दल सांगितलंस का? 07/06/1980. रविवार होता त्या दिवशी, यावर्षी रविवार येईल. तू 2045ला निवृत्त होशील, गुरुवार असेल. व्हॉइसिंग आर्टिस्टच्या आयुष्यात म्हणजे व्यावसायिक आयुष्यात सुद्धा काही असे क्षण येतात जे कायमस्वरूपी लक्षात राहू शकतात. मी फक्त ॲक्ट्रेसेसच्याच बाबतीत होतं असं नाही. गंमत अशी झाली होती की एक मराठी चित्रपट महोत्सव गेटवे ऑफ इंडियाला होणार होता आणि त्याची कन्सेप्ट अशी होती की मराठी चित्रपट किंवा ओव्हरऑल चित्रपटातली वेगवेगळी स्थळं जी वापरली जातात, म्हणजे म्युझिक असेल, स्किट असेल, डान्स असेल आणि त्याचबरोबरीने डबिंगसुद्धा. नितीन चंद्रकांत देसाई यांचं ते प्रोडक्शन होतं आणि त्यातला जो डबिंगचा पार्ट होता तो होता राजा हरिश्चंद्र या सिनेमातला एक सीन मी, उदय सबनीस आणि मेघना एरंडे यांनी तो डब करायचा आणि नेक्स्ट डे ऑन स्टेज तो आम्ही लाईव्ह डबिंग करतोय असा भास निर्माण करायचा. तर तो डबिंगचा पार्ट आम्ही नितीन देसाईंच्या स्टुडिओत पार पाडला. नेक्स्ट डे आम्ही गेटवे ऑफ इंडियाला गेलो आणि आता टेक्निकल रिहर्सल सुरू होणार होती. तेवढ्यात तिकडच्या माणसाने आम्हाला एक अतिशय आनंदाची बातमी सांगितली. ती अशी होती की काय टेक्निकल सपोर्ट होत नाही आहे, त्यामुळे साऊंड आणि पिक्चर हे मॅचच होत नाही आहे, त्यामुळे आता तुम्हाला लाईव्ह डबिंग करायला पाहिजे. राजा आयुष्यमान भव, चिरंजीव भव, कीर्तिमान भव. सेवकांनी अडवून आपल्याला त्रास दिला त्याच्याबद्दल उदार मनाने मला क्षमा करा. राजा तुझ्या विनयशील वाणीनं मी संतुष्ट झालो आहे. धर्मावतारांची काय आज्ञा आहे, आपण जे मागाल ते मी मोठ्या संतोषानं देईन. कल्याणम भवतु. जा राजा. महाराज, तुमच्या मुलाचा तो चिमुकला मुकुट मला पाहिजे. ही दुनियाच आवाजाची दुनिया ही अद्भुत आहे, हे ठळकपणे मला तुम्हाला सांगायचं आहे. डबिंगसुद्धा अतिशय प्रोफेशनल आहे. म्हणजे जसे डॉक्टर प्रोफेशनल असतात, वकील प्रोफेशनल असतात, तसंच डबिंग आर्टिस्ट हे सुद्धा प्रोफेशनल असायला पाहिजेत. अमिताभ बच्चन एक कॅडबरीची जाहिरात ते डबिंग करायला आले होते BR चोप्रांच्या स्टुडिओमध्ये. दिवाळीचा सुमार होता आणि कॅडबरीकडून तुम्हाला शुभेच्छा वगैरे असं काहीतरी 1-2 ओळींचे डायलॉग होते. तर त्यावेळी हिंदीत त्यांचं डबिंग झालं होतं आणि आता असं ठरलं होतं की त्यांनी मराठी, पंजाबी आणि आय थिंक गुजराती अशा 3 लँग्वेजेस करायच्या. ते आले, त्यांनी मराठीला सुरुवात केली. कॅडबरीकडून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा असं ते त्यांच्या ह्याच्यात ते बोलत होते. फक्त त्यांचं असं होत होतं की च, शुभेच्छा, चला छ यात थोडी गफलत होत होती. एक त्यांचं तो बॅलन्स होत नव्हता. ते विचारायचं तिकडून, ठीक आहे, शुभेच्छा, चहा होत आहे. अच्छा. मध्ये एकदा म्हणाले, हो लोणच्यातला चहा क्या, असं पण म्हणाले. त्यांनी केलं. आता बघा गंमत अशी आहे की अमिताभ बच्चन मराठीत बोलत आहे, हे एक बॅक ऑफ द माइंड असतं. मी अगदी काही 100% मराठीच असं काही कोणी आग्रह धरत नाही, पण ते चुकीचंही बोलले नव्हते. क्लायंटसुद्धा हॅपी होता की हो झालं आहे. पण इथे त्या माणसाचा मोठेपणा कळतो की ते डबिंग रूममधून इथे मॉनिटर रूममध्ये आले. क्लायंटला म्हणाले, ॲक्च्युली वॉट आय डिड जस्ट नाऊ, आय एम नॉट व्हेरी मच हॅपी, डिडंट कम परफेक्टली.
मैं आपसे गुजारिश करता हूँ कि किसी वॉइस आर्टिस्ट को बुलाकर आप मराठी लैंग्वेज कर लीजिए और बाद में पंजाबी और गुजराती जो है वो भी कर लीजिए. ह्याला म्हणतात प्रोफेशनलिझम. भारताचा आपण जर विचार केला ना तर डबिंग या क्षेत्राला खूप मोठी संधी आहे. म्हणजे त्यातही मी नेहमी म्हणतो, हे गमतीने सुद्धा म्हणतो, की जर तुम्हाला मी जे आता 3 लँग्वेजेस सांगणार आहे त्यापैकी एखादी जरी येत असेल ना तर तुम्हाला घरी जायला सुद्धा स्कोप मिळणार नाही. हिंदी, तमिळ आणि तेलुगू. अहो या 3 लँग्वेजेसमध्ये 100च्या 100% काम चालतं. त्याचबरोबरीने मी एक आणखी तुम्हाला प्रकार आता सांगेन जो आपल्या भारतात आता वाढत चालला आहे. तो आहे OTT प्लॅटफॉर्म. तुम्ही बघता नेटफ्लिक्स, ॲमेझॉन प्राईम. तर आता तिथे कसं होत चाललं आहे की त्यांच्या काही इंग्लिश सिरियल्स असतील किंवा हिंदी फिल्म्स असतील तर त्या सगळ्या रिजनल लँग्वेजेसमध्ये त्यांनी डबिंग सुरुवात केली आहे. त्यामुळे OTT प्लॅटफॉर्म हे आपलं फ्युचर आहे असं मला तरी खात्रीने वाटतंय. 3, 2, 1. आज जुबली डे है. आज का दिन भी उतना ही विकट है जितना उनकी ताजपोशी का था 25 साल पहले. फिर मेरी 2 सलाह हमेशा याद रखना. सच्चे प्यार को कभी धोखा मत देना. और दूसरी वाली? तर असं हे वैविध्यपूर्ण असं इथे काम आहे आणि खरंच सांगतो ही एक फ्लरिशिंग इंडस्ट्री आहे आणि ज्या कुणाला इथे काम करायची इच्छा असेल दे आर वेलकम.